तू बसमध्ये होती, काय घटना घडली होती, कशी घडली घटना? मी खामगाववरून जळगाव जामोदला जात होते. जाताना रस्त्यात आमसरी फाट्याजवळ हा ॲक्सिडेंट झाला. बस जात असताना समोरून विटांचा ट्रक आला आणि तो बसला धडकला, असा तो ॲक्सिडेंट झाला. आणि बाहेर ॲक्सिडेंट झाल्यावर बाहेर पडताच येत नव्हतं, म्हणजे समोरचं कॅबिन वगैरे दरवाजा पूर्ण हे ब्लॉक झाला होता. मग मी बाहेर पडायसाठी खिडकीतून बाहेर पडले आणि मग नंतर बाकीचे सर्व लोक आजूबाजूचे सर्व जमा झाले आणि ते बाकी लोकांना मदत करत होते बाहेर काढण्यासाठी. म्हणजे अपघात घडल्यानंतर काय वाटलं, सुखरूप बाहेर निघाल्यावर काय वाटलं असं? थोडं घाबरले होते पहिले, नंतर हा अपघात झाल्यावरही काही एवढी दुखापत झाली नाही, म्हणजे लागलं थोडंफार पण खूप जास्त नाही लागलं.